येतात हेवी ड्युटी असतात त्या टाईपने त्याचं बनवलेलं राहतं. तेवढी काळजी घ्यायची. बाकी सॉल्ट लिक्विड जे डेलीचं आहे ते प्रोग्राम तुम्हाला जे सांगितलं मी, तुम्हाला कुठला प्रोग्राम लावायचा आहे त्या हिशोबाने फक्त ऑन करून द्यायचं. ओके. आणि तुम्हाला सॉल्ट संपला ते इंडिकेट करणार आहे. इनलेट येत नाही, पाण्याचा प्रेशर कमी मिळतोय त्याचं इंडिकेट करणार आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीला असं याच्यात सगळं दाखवणार आहे. त्याच्यावरती प्रत्येक गोष्ट मेन्शन केलेली. म्हणजे पाणी येत नाही त्याचं इंडिकेट करणार तुम्हाला. ते प्रोग्राम ऑन होणार नाही. तुम्ही म्हणणार ऑन का नाही. सर्वात महत्वाचं इनलेट येतो की नाही ते महत्वाचं राहणार. कंप्लेंट काहीच येणार नाही तुम्हाला त्याच्यात. आणलं का? ते 2-3 गोष्टी मी जे सांगितल्या तुम्हाला, ते भांडे लावल्यानंतर भांडे उलटे लावायचे आणि त्याची मुवमेंट करून बघायची. हे इमिजिएटली आफ्टर फिलिंग द सॉल्ट इनटू द सॉल्ट कंटेनर वॉशिंग प्रोग्राम शुड बी स्टार्टेड. म्हणजे सॉल्ट टाकल्यानंतर लगेच वॉशिंग प्रोग्राम एक सॉल्ट टाकायचंय तुम्हाला. नाही, आता असं म्हणताय का सॉल्ट टाकून एक चालू करून घ्या म्हणजे ते चालू होईल असं म्हणताय. वी सजेस्ट यूज छोटा प्रोग्राम लावून सॉल्ट टाकून चालू करून घ्या असं म्हणताय. इनलेट पाहिजे ना. नाही पण असं करायचंय का? आम्ही जेव्हा सुरुवात कशी करायची? मुवमेंट हे बघा सर्वात महत्वाचं इनलेट आहे. इनलेट तुम्ही देणार त्याला त्याच वेळेस पुढचे सगळे प्रोग्राम ऑन. आता ते फक्त चालू झालं पण त्याला ज्यावेळेस कमांड पाण्याची मिळत नाही तोपर्यंत ते पुढचं प्रोग्रामच ऑन होणार नाही. ऑन समजा हे सगळं झालं मग नंतर आम्ही सुरुवात करायच्या वेळेस करू शकतो. तुम्ही हे बघा सॉल्ट टाकलं, लिक्विड टाकलं. लिक्विड नाही, फक्त बोलतायत की सॉल्ट टाका आणि एक छोटा प्रोग्राम चालू करून द्या. छोटा एक काय होतं आतमधलं जे जसं त्यांनी काय सांगितलं तुम्हाला आता बघा, नॉर्मल पाणी फिल्टर करा, ते फिल्टर सोडून द्या. आतमध्ये जे काही हे असतं तुमचं काही गंजू वगैरे नाही म्हणून त्यांनी काही लिक्विड सोडलेलं राहतात तर ते फक्त वॉश होऊन जाईल नॉर्मल. तुमच्या भांड्याला त्याचा स्मेल येणार नाही. अच्छा. हां, म्हणून तो नॉर्मल एक 10-20 मिनिटाचा प्रोग्राम ऑन करून द्यायचा. आणि हे लिहिलं टर्न ऑफ द वॉटर सप्लाय अँड डिस्कनेक्ट द वॉटर इनलेट पाईप फ्रॉम द वॉटर वॉल्व. म्हणजे प्रत्येक सायकल झाल्यानंतर नाही मला एक सांगा, आता हे चालू केलं आम्ही तर हा प्रोग्राम संपल्यानंतर टाइम चालूच ठेवायचा का? हे म्हणते की एक प्रोग्राम झाला तर ते ऑफ करून द्या असं मागचं नळच. नाही त्याचा काही संबंध नाही त्याचा. आणि आपण वॉशिंग मशीनचं नळ कुठं बंद करू? मग ते करत नाही. मग याच्यात नाही तसंच सांगतो याचं सुद्धा ते पाणी काय होतं कंपनीने खूप हे फ्री स्टँडिंग आहे. घरात छोटी मुलं असतात काही ऑन करून दिलं ते हे बघा सेफ्टीच्या दृष्टिकोनात नाही सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात पण त्याच्यात प्रोग्राम ऑन होत नाही तोपर्यंत ते पाणी इनलेट घेणारच नाही. जर हे बघा काय होतं इनलेट चालू आहे एखादं छोटं बाळ आलं ज्याला थोडं काही समजत नाही असं पण नाही आणि खूप समजतं असं पण नाही त्याने 2-3 बटन दाबले टिक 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 दिलं क्लिक करून अनुदानाने काय होऊ शकतं पण मग तो प्रोग्राम ऑन होऊन त्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांचं असं म्हणणं की हे करा. ऍक्च्युली याच्या मॅन्युअल मध्ये पण तुम्ही जर बघितलं ना याच्या मॅन्युअल मध्ये पण तुम्हाला हेच मिळेल. तुम्ही करत नाही तो इलेक्ट्रिकलचा पॉइंट हा बंद पाहिजे. आफ्टर एव्हरी वॉश काय हेच ना वॉटर सप्लाय आणि अप्लायन्स लिव्ह द डोअर स्लाइटली ओपन आहे. दार उघडून ठेवायचं. जो आतमधला स्मेल वगैरे असतो ज्यावेळेस तुम्ही ते वॉश करता तर काय होतं ते तेलकट वगैरे त्याचा स्मेल येईल. ते कंटिन्यू बंद राहिलं तर तिथं एक मिनिट. हा बोला ना सर. हा बोला ना. हा काय म्हणताय? बर बर बर. हा हा बरोबर. त्यांनी लाईट बिल बघितलं का मग? बर. हा हा कट टू कट येईल ते. बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
2,40,000 बरोबर.